पुढचा विषय आपण लगेचच पुढच्या वक्त्यांकडनं समजून घेणार आहोत. विषय आहे तंत्रज्ञानाचे मनोशारीरिक व सामाजिक परिणाम आणि त्याबद्दलचे उपाय. हा विषय आता आपण समजून घेणार आहोत आणि याचे वक्ते आहेत श्री अतुल कहाते. सरांना मी विनंती करते की कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं. त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करूया. सरांचा अगदी थोडक्यात परिचय मी आपल्याला करून देते. अतुल कहाते सर हे माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रामधले तज्ज्ञ आहेत आणि साहित्य क्षेत्रात लेखक म्हणून परिचित आहेत. स्टॅटिस्टिक्स यामध्ये पदवी मिळवल्यानंतर त्यांनी MBA केलेलं आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील सुमारे 20 वर्षांचा अनुभव त्यांना आहे. आयफ्लेक्स ओरॅकल यामध्ये सल्लागार संचालक म्हणूनही ते कार्यरत आहेत. अच्युत गोडबोले यांच्यासह सहलेखक म्हणून तसंच स्वतंत्रपणेही त्यांनी उद्योग आणि माहिती तंत्रज्ञानासंदर्भात अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. याचसोबत मनशक्तीच्या मासिकांमध्ये सुद्धा त्यांचं लेखन नेहमी प्रसिद्ध होत असतं आणि सध्या मनशक्ती शिक्षण परिषदेचे सल्लागार समितीचे ते सदस्यही आहेत. तर आपण कहाते सरांकडनं आपला पुढचा विषय समजून घेऊया. त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या विषयाची मांडणी करावी. माननीय खांडेकर सर, पोतनीत सर, मनशक्तीचे सगळे पदाधिकारी, स्वयंसेवक आणि इथे उपस्थित असलेला प्रामुख्याने शिक्षक वर्ग, मगाशी केलेल्या भाषणाचाच संदर्भ पकडून मी मला जे बोलायचं त्याची सुरुवात करतो. तर मध्यंतरी अमेरिकेच्या ॲटलांटिक नावाचं एक जे प्रसिद्ध नियतकालिक आहे आणि ते नंतर त्यानंतर ते भारतात सुद्धा त्यातल्या काही काही गोष्टी रिप्रोड्यूस केल्या जातात, तर त्याच्या त्या ॲटलांटिकमध्ये एक अतिशय सुरेख व्यंगचित्र आलेलं होतं. एक लहान मुलगा असतो, नुकताच त्यांनी बोलायला सुरुवात केलेली असते, अजून त्याला स्वतंत्रपणे चालता वगैरे येत नसतं, पण तो तिथूनच अशा आपल्या झोपलेल्या अवस्थेत आपल्या आईकडे बघतो आणि पहिले शब्द उच्चारतो, त्यामुळे ती आई खूप खुश होते. आणि त्याचे पहिले शब्द म्हणजे एक प्रश्न असतो, तो आईला विचारतो, वॉज आय बॉर्न ऑर डाउनलोडेड. मला वाटतं ही वेळ अमेरिकेपुरती आता नाही आहे, ही वेळ आपल्या देशामध्ये सुद्धा आलेली आहे. लहान मुलांच्या तोंडांमधले शब्द तुम्ही बघितले आणि मगाशी त्याचा उल्लेख झाला. सातत्याने अपडेट, ऑनलाईन कनेक्शन, लिंक फेल्युअर, स्पीड, MBPS असे अनेक जे आपल्याला काही महिन्यांपूर्वी चित्र विचित्र वाटत होते असे शब्द हे सगळ्यांच्या तोंडी असतात. आता एकीकडे कोणीतरी म्हणेल की काळाच्या नुसार हे सगळं बदललं पाहिजे आणि ते खरं सुद्धा आहे, त्यानुसार लहान मुलंच काय मोठी माणसंसुद्धा त्या सगळ्या गोष्टी वापरायला लागतात. पण त्याचा जेव्हा आपण दोन्ही अंगांनी विचार करतो की त्याची उपयुक्तता काय आहे आणि दुसरीकडे त्याचे परिणाम काय होऊ शकतात, तर या दोन्ही अंगांनी विचार केला तर गेल्या 1-2 दिवसातल्या फक्त वर्तमानपत्रांमध्ये आलेल्या बातम्यांचा मी उल्लेख करतो आणि त्याच्यावरून आपल्याला याची जाणीव होईल म्हणजे किती वेगवेगळ्या अंगांमधून हा प्रश्न आपल्या समोर येतोय. पुण्यामध्ये परवाची एक घटना तुम्ही वाचलं असेल वर्तमानपत्रांमध्ये कदाचित, की एक जोडपं होतं आणि त्या नवऱ्यानी त्याच्या बायकोचा खून केला आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. आणि हे प्रकरण त्या बायकोचा भाऊ घरी तिच्या पोहोचल्यानंतर, कारण फोनला उत्तर येत नव्हतं, मेसेजेसला उत्तर येत नव्हतं, 2 दिवसानंतर तो घरी गेला, त्यांनी शेवटी इतरांच्या मदतीने कुलूप तोडलं आणि तो आज शिरला. तर त्यावेळेला त्याच्या असं लक्षात आलं की त्या स्त्रीचा म्हणजे त्याच्या बहिणीचा खून झालेला आहे आणि तिच्या नवऱ्यानी आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर जेव्हा हे प्रकरण थोडंसं पोलिसांनी तपासलं तेव्हा लक्षात आलेली गोष्ट अशी होती की या नवऱ्याच्या परवानगीशिवाय किंवा त्याचा विरोध असताना तिने व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर त्यांच्या आयुष्यामधल्या काही खाजगी घटना आणि प्रसंग शेअर केलेले होते आणि त्याला त्या नवऱ्याचा सातत्याने विरोध होता. आता ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, काही वर्षांपूर्वी ही घडलेली आणि त्यानंतर सातत्याने जवळपास दर आठवड्याला
आपण म्हणू शकतो की ही महाराष्ट्रात सुद्धा घडत असल्याच्या बातम्या येत आहेत की मुलांनी किंवा मुलींनी आपल्या आईबाबांनी फेसबुक वापरायला नकार दिला, व्हॉट्सॲप वापरायला नकार दिला, मोबाईल घेऊन द्यायला नकार दिला, म्हणून काही जणी मुली घर सोडून गेल्या आणि काही जणांनी आत्महत्या केली. म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी कुठल्या थराला जावं याची जाणीव, याचं भान हे विवाहित स्त्री पुरुषांपासून ते लहान मुलांपर्यंत आता राहिलेलं आहे का, असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण होताना दिसते. आणि एखादी अशी घटना कुठेतरी घडली, आपल्याला वाईट वाटतं आणि आपण ती विसरून जातो, पण समाजामध्ये हे सातत्याने सगळीकडे दिसत असेल आणि सगळ्या वयोगटांमध्ये, सगळ्या आर्थिक स्तरांमध्ये, सगळ्या सामाजिक घटकांमध्ये, तर मला वाटतं हा प्रश्न आपण नक्कीच विचारात घेतला पाहिजे. याची एक दोन तुम्हाला प्रातिनिधिक उदाहरणं सांगतो की साधारण 2 ते 3 वर्षांपूर्वी बंगलोरमध्ये पहिल्यांदा एक वेगळ्या प्रकारचं व्यसनमुक्ती केंद्र स्थापन झालं आणि त्याची बातमी टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रत्येक आवृत्तीच्या पहिल्या पानावर आलेली होती. आणि हे व्यसनमुक्ती केंद्र कुठलं होतं तर तंत्रज्ञानाचं व्यसन सोडण्यासाठीचं, टेक्नॉलॉजी डी ॲडिक्शन सेंटर. ही कल्पना सुद्धा मला वाटतं 4-5 वर्षांपूर्वी आपल्या लक्षात सुद्धा आली नसेल, आपल्या डोक्यात सुद्धा आली नसेल, पण दुर्दैवाने असं केंद्र उभं करावं लागलं. आणि याचं आणखीन म्हणजे उदाहरणार्थ मुक्ता पुणत आंबेकर नेहमी म्हणतात, मुक्तांगणच्या संचालिका, की आमचं व्यसन मुक्तीचं केंद्र ज्या दिवशी ओस पडेल त्या दिवशी आम्ही सगळ्यात खुश असू. दुर्दैवाची गोष्ट अशी की हे केंद्र बंगलोरमध्ये उभं केल्यानंतर साधारण त्याच्यानंतर दीड वर्षानंतर पुन्हा टाइम्स ऑफ इंडियाच्याच पहिल्या पानावर बातमी आली की या केंद्रामध्ये आता नवीन लोकांना भरती केलं जाणार नाही, रुग्णांना, कारण जागा नाहीये, तिथे आता वेटिंग पिरियड आहे. आणि मी ज्या मुक्तांगणचं उदाहरण तुम्हाला दिलं आणि हे तुम्ही मुक्तांगणमध्ये जाऊन व्हेरीफाय करू शकता, मुक्तांगणमध्ये आता एक वेगळा टेक्नॉलॉजी डी ॲडिक्शन विभाग उघडण्यात आलेला आहे आणि त्या विभागामध्ये दारू किंवा इतर व्यसनं सोडवण्यासाठी भरती होणाऱ्या रुग्णांपेक्षा या रुग्णांची संख्या जास्त आहे आणि ती झपाट्याने वाढती आहे. या लोकांना या व्यसनांपासून दूर कसं करायचं हे त्यांना कित्येक वेळेला समजत नाही आहे, कारण हे प्रश्न पूर्ण वेगळे आहेत. आणि त्यामुळे या प्रश्नांना समजून घेऊन त्यावर उपचार करणाऱ्या लोकांसाठीची गरज आता वाढताना दिसते. म्हणजे एकूण समाज हा कुठल्या दिशेने चाललेला आहे याचं उदाहरण म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आता शिक्षणाच्या बाबतीत जर आपण बघितलं आणि मगाशी पोतनीस सरांनी उल्लेख केला की अटेन्शन स्पॅन किंवा एकूण एकाग्रता किंवा लक्ष ठेवू एका गोष्टीवर केंद्रित ठेवू शकण्याची माणसाची क्षमता एकूण कमी होत चाललेली आहे का, मला वाटतं हा प्रश्न विचारायची गरज नाही, त्याचं निर्विवाद उत्तर हो असं आहे. हे हो असं उत्तर का आहे या प्रश्नाचा जर आपण थोडक्यात विचार केला तर इथे अर्थातच मेंदू, मन वगैरे या विषयांचे खूप सखोल अभ्यास करणारे लोक आहेत. मला त्या विषयातले अजिबात जाण नाही आहे, पण मी जे वाचलंय त्यावरून सांगतो की आपल्या मेंदूमध्ये जेव्हा कुठलंही उत्तेजन देणारं किंवा उत्साह निर्माण करणारं जेव्हा काही घडतं तर त्यावेळेला त्याचा उच्चार काही जण डोपामाइन असा करतात, काही जण डोपमीन असा करतात. तर हे रसायन थोडक्यात आपल्या मेंदूमध्ये एखाद्या स्प्रेसारखं फवारलं जातं. म्हणजे जेव्हा आपल्याला आपल्या मनात उत्साह निर्माण होतो किंवा एखादी एक्साइटिंग गोष्ट आपण म्हणतो, काहीतरी घडली, त्यावेळेला काय होत असतं तर आपल्या मेंदूमध्ये या डोपामाइनचा एक स्प्रे मारला जातो आतल्या आत आणि त्यामुळे आपल्याला उत्साह वाटतो किंवा आपल्याला उत्साह वाटल्यामुळे ते होतं, म्हणजे त्या दोन्हीचा एकमेकांशी संबंध असतो. आता यामधली अडचण काय आहे की आपल्याला हा उत्साह किंवा आपल्याला यामुळे मिळणारं जे उत्तेजन आहे हे काही सेकंद, काही मिनिट टिकलं तर आपल्याला त्यातली मजा वाटते. सातत्याने जर आपल्या मेंदूला हे डोपामाइन मिळत राहिलं तर ती अवस्था काय होईल की पुन्हा म्हणजे त्या उत्तेजनाचा इतका अतिरेक होईल की त्याच्यामुळे उत्तेजन निर्माण व्हायला पाहिजे ही भावनाच निघून जाईल. म्हणजे त्याचा सातत्याने कुठल्याही गोष्टीचा मारा केल्यानंतर जे होईल ते होईल. आताच्या जगामध्ये काय होतं आणि हे आपण जरा गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे आणि याविषयी या विषयातल्या अनेक मान्यवरांनी लिहिलेलं आहे. मी दोन उल्लेख करतो.
सुझान ग्रीनफील्ड नावाच्या आजच्या जगामधल्या अतिशय मानाच्या मानसशास्त्रज्ञ आणि मेंदूच्या अभ्यासिका मानल्या जातात. त्यांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहेत इंग्लंडच्या, आणि त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक अलीकडे माझ्या वाचनात आलं. त्या पुस्तकाचं नाव माइंड चेंज असं आहे. तुम्हाला त्या विषयात रस असेल तर जरूर वाचा, भारतात सुद्धा ते उपलब्ध आहे. या माइंड चेंज विषयामध्ये त्यांनी या प्रश्नाचा अतिशय सखोल आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये उहापोह केलेला आहे. दुसरं पुस्तक अमेरिकेमधले निकोलस कार नावाचे अभ्यासक आहेत, आणि त्यांचं एक द शॅलोज नावाचं पुस्तक आहे. अतिशय सुरेख, पुन्हा आपल्या सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत लिहिलेलं. या दोन्ही पुस्तकांचा गाभा जर आपण बघितला तर तो असा की एकूणच आजच्या पिढीला आणि खास करून लहान मुलांना या सगळ्या, आपण म्हणतो की लहान मुलांना आता या सगळ्या गोष्टींचं वेड लागलेलं आहे. मोबाईल हातातून काढून घेतला आणि मगाशी जी उदाहरणं दिली की आत्महत्या करण्यापर्यंत परिस्थिती उद्भवू शकते, हे का होतं? तर या अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सातत्याने त्यांच्या मेंदूमध्ये या डोपामाइनचा मारा होत असल्यामुळे जर तो मारा आपण काढून घेतला तर थोडक्यात एखाद्या दारूचं व्यसन असलेल्या माणसाला आपण दारू दिली नाही तर त्याची अवस्था कशी होईल, तशी अवस्था या मुलांची होते. म्हणजे त्या वेळेला आपल्या मेंदूमध्ये ज्या घटना घडू शकतात दारुड्या माणसाकडून बाटली काढून घेतल्यानंतर किंवा अंमली पदार्थ घेणाऱ्या माणसाला ते न दिल्यानंतर, आपण ही सिनेमामध्ये किंवा टी व्हीवर दृश्य बघितलेले असतील, चिडचिड कशी होते, हिंसक होतात, अशा प्रकारची अवस्था या मुलांच्या मेंदूमध्ये निर्माण होत असते. आणि म्हणून मुळात त्यांना मोबाईल देत असताना हा विचार झाला पाहिजे, पण तो होत नाही. आता ही अवस्था का निर्माण होते, आपण एक दोन प्रातिनिधिक उदाहरणं घेऊयात. समजा आपण म्हटलं फेसबुक, इथल्या बऱ्याच जणांकडे फेसबुकचे अकाउंट्स असतील, व्हॉट्सॲप जवळपास सगळेजण वापरतात. आता याच्यामध्ये काय होत असतं की फेसबुकवर समजा आपण एक नवीन मेसेज पोस्ट केला, तो नवीन मेसेज पोस्ट केला किंवा फोटो टाकला किंवा आपण कुठेतरी सहलीला गेलो त्याबद्दलची माहिती टाकली, काही आपण लिंक शेअर केली, हे केल्या केल्या आपल्या मेंदूमध्ये लगेच डोपामाइनचा स्प्रे मारला जातो. आपल्याला ते कळत नाही का, तर काहीतरी नवीन तिथे झालेलं आहे, मग ते तिथे बघायची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. मग आता ते तिथे नुसतं टाकून उपयोग नाही, ते लगेच कोणीतरी लाईक केलं पाहिजे. ते लाईक केल्यानंतर पुन्हा डोपामाइन, ते लाईक नाही केलं तर डोपामाइन नाही, चिडचिड, मग आपण स्वतःच ते लाईक करतो कधी कधी. ते होत नाही आणि ते लाईक करून सुद्धा उपयोग नाही, म्हणून आपण काय करतो, मग इतरांना फॉलो करायला लागतो, इतरांना उगीच लाईक करायला लागतो. इतरांना आपण जेव्हा लाईक करत असतो त्यावेळेला प्रत्यक्षात आपण काय करत असतो या मानसशास्त्रज्ञांच्या मतानुसार, की त्यांनी सुद्धा आपल्याला फॉलो करावं आणि त्यांनी सुद्धा आपल्याला लाईक करावं अशी सुप्त इच्छा आपल्या मेंदूमध्ये आपल्या मनामध्ये असते, आणि ती पूर्ण होईपर्यंत आपण सातत्याने तिथे भरकटत असतो. काहीही संबंध नसलेल्या माणसांना फ्रेंड बनव, कोणालाही फ्रेंड रिक्वेस्ट पाठव, कोणाचं तरी काहीतरी लाईक कर, फ्रेंडच्या फ्रेंडचं काय चाललंय उगीच ती वॉल उघडून बघ. का? कारण या प्रत्येक कृतीमधून आपल्या मेंदूला तो खुराक मिळत असतो, आणि ज्या क्षणी तो थांबतो त्या क्षणी तो बंद होतो. आता हे याचं बोलकं उदाहरण आहे की समजा एखादा मुलगा किंवा मुलगी अशा प्रकारे दिवसभर हे वापरत असेल, दिवसभर आपण असं म्हणणार नाही पण बराच वेळ वापरत असेल, तर सातत्याने त्याच्या मेंदूला ही सवय झालेली आहे. आणि तोच मुलगा किंवा तीच मुलगी जेव्हा शाळेत जाते, शाळेत गेल्यानंतर शिक्षक शिकवत असतात, आता शिक्षक शिकवत असताना त्याच्यात भयंकर रोज नवीन काय घडणार आहे, न्यूटनचे नियम 17व्या शतकापासून आहेत, इतर सगळ्या विषयांमधले नियम काही बदललेले नाही आहेत, तर शिक्षक नवीन सांगून सांगून किती सांगणार आहे, त्यामुळे मुलाचा अटेन्शन स्पॅन किती वेळ टिकू शकणार आहे? का? त्याला तिथे डोपामाइन मिळत नाही, त्याची नजर, त्याचं लक्ष कुठे लागलेलं आहे? फेसबुकवर या काळात काय घडलेलं आहे, म्हणजे एखाद्या माणसाचा अक्षरशः श्वास कोंडावा, त्याला ऑक्सिजन दिला गेला नाही तर त्याची अवस्था जशी व्हावी तशी अवस्था या मुलांची होते. आणि शिक्षकाला प्रश्न पडतो की मी तर नेहमीचच शिकवतोय पण असं का होतंय? अशा अतिशय कुंठलेल्या अवस्थेमध्ये तो मुलगा किंवा मुलगी घरी जाते. घरी गेल्यानंतर, आणि मी आता जाणीवपूर्वकरित्या जोर देऊन म्हणतोय, घरी गेल्यानंतर दररोज तीच आई तेच प्रश्न विचारते. तीच आई, मुलाला इंटरेस्ट नाही, काहीतरी नवीन पाहिजे रोज, पण तीच आई तेच प्रश्न विचारते, आज शाळेत काय घडलं,
मुलाचं लक्षही नसतं, असेल तरी तो मुद्दाम देत नाही, काय तेच तेच प्रश्न. तिथे फेसबुकवर कोणीतरी नवीन काहीतरी रिक्वेस्ट आली, मला आधी ते बघायचंय. ही आई ही असतेच, रोजच असते, त्यात काय विशेष. तिकडे काहीतरी भयंकर घडलेलं आहे आणि ते अजून मला मिळालेलं नाही आहे. ती आई पुन्हा तेच प्रश्न विचारते, तिकडे मात्र कोणीतरी नवीन काहीतरी शेअर केलेलं असतं. आता त्या शेअर करण्यात ना आणखीन एक वेगळी भानगड चालू होते, ती अशी की लोकांचं आयुष्य किती चांगलं चालू आहे, कारण फेसबुकवर सगळं सुंदर असतं. तुम्ही असं कधी बघितलेलं आहे का की कोणीतरी अजूनमधून लोक टाकतात सामाजिक भान वगैरे असं म्हणून कोणीतरी कोणाला तरी मदत करतंय, एखादा भिकारी दुर्दैवाने रस्त्यावर आहे त्याला कोणीतरी नेऊन कपडे दिले, अशा प्रकारच्या गोष्टी येतात, नाही असं नाही, पण त्या अपवाद असतात. उरलेल्या गोष्टी काय असतात, गोव्यात कोणीतरी मस्त पिकनिकला गेलेला आहे, आरामात तिथे समुद्रावर पोहोडलेले आहेत, कोणीतरी इथे लोणावळ्यातच मस्तपैकी सकाळी येऊन मिसळ खातात, अशा प्रकारच्या सगळ्या सुंदर सुंदर गोष्टी. कोणीतरी नवीन लॅपटॉप घेतलेला असतो, आयफोन घेतलेला असतो, त्याच्या विक्रमी याच्यात असा फोटो असतो, न्यू आयफोन 6, इतर कोणाकडेही नाही. यांचं सगळ्यांचं आयुष्य इतकं सुंदर चालू आहे आणि माझं आयुष्य किती भकास आहे, अशी विनाकारण भावना त्या मुलाच्या मनात येते. मग आपण म्हणतो तो मुलगा नवीन मोबाईल मागतोय, का मागतोय, हे आपणच त्यांना दाखवलेलं आहे. समजा हे त्याला माहीतच नसेल, मी असं म्हणणार नाही माहीतच नसेल, माहीतच नसावं, माहीत करून द्यावं, पण त्यातला फोलपणा त्यांना सातत्याने दाखवला पाहिजे. वयाचे निर्बंध असतात, फेसबुक अकाउंट कुणी उघडावा, सगळे नियम व्हायोलेट करून आपण स्वतःच ते मुलांना उघडून देतो. व्हॉट्सॲप कुणी वापरावं, किती वापरावं, त्याच्यावरचे निर्बंध आपण काढून टाकलेले असतात. आता काय होतं, फेसबुक बघून बघून कंटाळा आला, तिथे नवीन काय नाही, व्हॉट्सॲप आहे. व्हॉट्सॲपवर हजारो ग्रुप्स आहेत, असंख्य कोट्यवधी जोक्स आहेत. ह्या सगळ्या व्हॉट्सॲपमधल्या ग्रुप्समधलं वाचत असताना आपल्या लक्षात येईल, आणि आपण बहुतांश सगळे लोक रोज ही तक्रार करत असतो व्हॉट्सॲपचा कंटाळा आला, तरी आपण ते वापरणं सोडत नाही. प्रत्यक्षात आपण काय करत असतो, शेकडो लोकांनी पाठवलेला कचरा अक्षरशः आपल्या मोबाईलमध्ये असतो, तो कचरा साफ करायचं काम आपण करतो. हा कचरा फक्त आपल्या मोबाईलमधली MB GB जागा व्यापत नाही, तो आपल्या मेंदूमधली जागा व्यापतो. पुन्हा हे सगळे अभ्यासक काय म्हणतात, आपल्या मेंदू जाऊ दे, पण आपल्या एकूण लक्ष ठेवण्याच्या प्रक्रियेचे दोन भाग असतात, शॉर्ट टर्म मेमरी, लॉंग टर्म मेमरी. शॉर्ट टर्म मेमरी म्हणजे काय, सध्या घडत असलेल्या गोष्टी आपण पटापट किती लक्षात ठेवू शकतो. अशा पटापट लक्षात ठेवू शकणाऱ्या गोष्टी या सगळ्या अभ्यासकांच्या मते जास्तीत जास्त 4 ते 5 असतात, त्या सुद्धा खूप क्षमता असलेल्या लोकांच्या. मी एकाच वेळेला 4-5 गोष्टी मी अनुभवू आणि समजू शकतो. उदाहरणार्थ मी काहीतरी वाचतोय आणि गाणं पण ऐकतोय. पुन्हा या गोष्टी एकमेकांपेक्षा या भिन्न असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ मी ड्रायव्हिंग करतोय आणि त्याच वेळेला फोनवर बोलतोय, हे का जमत नाही, कारण ड्रायव्हिंग करत असताना लागणारी कौशल्य ही बोलताना लागणाऱ्या कौशल्यांशी जुळलेली असतात, त्यामुळे ते जमत नाही. पण वाचत असताना आपण संगीत ऐकू शकतो, का, कारण वाचणं आणि गाणं ऐकणं यासाठीची कौशल्य वेगळी असतात. आता होतं काय की आपल्याकडे एकाच वेळेला इतकी सगळी ऍप्लिकेशन्स उपलब्ध आहेत, व्हॉट्सॲपमधून फेसबुक, फेसबुकमधून आणखीन तिसरं तंत्रज्ञान, या सगळ्या गोष्टींनी आपली शॉर्ट टर्म मेमरी ही पूर्णपणे ऑक्युपाय झालेली असते. मग त्यामुळे विद्यार्थ्याचं मन हे बंद झालेलं असतं, तो कुठून शिकणार. दुसरा भाग जो आहे तो लॉंग टर्म मेमरीचा. लॉंग टर्म मेमरी म्हणजे काय, की शॉर्ट टर्म मेमरीमधल्या ठराविक गोष्टीच त्या लॉंग टर्म मेमरीमध्ये जातात, आणि त्या तशा गेल्या नाहीत तर आपण अक्षरशः सगळेजण वेडे होऊ. म्हणजे दिवसभरातले सगळेच्या सगळे अनुभव आपण कायमसाठी साठवून ठेवले आणि आपल्याला हवं तेव्हा ते मागवता आले तर हे अशक्य होईल, म्हणजे आपल्या मेंदूची तेवढी क्षमता नसते. म्हणून झोपेत काय केलं जातं, की या शॉर्ट टर्म मेमरीमधल्या नको असलेल्या गोष्टी काढून टाकल्या जातात, हव्या त्या गोष्टी आणि आपल्याला आवडतात त्याच गोष्टी. उदाहरणार्थ आपण वाचतो, वाचल्यानंतर त्या गोष्टी पक्क्या होत जातात आणि आपल्या मेंदूत कायमसाठी स्थिरावतात. आपण म्हणतो एखादं गाणं खूप आवडलं, का आवडलं, आपण ते 100-100 वेळेला ऐकतो, म्हणून ते आपल्या मेंदूत पक्क बसलेलं असतं. आता जर मुलं रात्रंदिवस या गॅजेट्समध्ये अडकलेली असतील तर त्यांना कुठलीही गोष्ट शॉर्ट टर्म मेमरीमधून लॉंग टर्म मेमरीमध्ये नेण्याची संधीच मिळणार नाही, आणि सध्या तेच होतं. का, कारण वर्गात जरी ते बसलेले असतील तरी त्यांचं मन भिरभिरत आहे तिसरीकडेच. जेव्हा ते गॅजेट समोर असेल तेव्हा तर प्रश्नच नाही. आणि म्हणून मला इथे आणखीन एका बातमीचा उल्लेख करावा असं वाटतो, कदाचित आपल्याकडे सुद्धा हे चालू झालेलं असेल.
इंग्लंडमधल्या एका घरामध्ये आई वडील आणि दोन मुलं किंवा एक मुलगा मुलगी आपापली शाळा आपापली कामं संपवून जेव्हा संध्याकाळी घरी येतात चार जण स्वतंत्रपणे आपापल्या मोबाईलमध्ये असतात. हे दृश्य तर आपल्याकडे सगळीकडे दिसतं. म्हणजे आता गंमत अशी की लोक बागेत फिरायला म्हणून जातात, निसर्ग तिसरीकडेच असतो, लोक आपल्या मोबाईलमध्ये असतात. फार फार तर त्याचा फोटो काढण्यापुरता आपला निसर्गाशी संबंध येतो. नवरा बायको जेवायला म्हणून जातात, वेळ मिळत नाही, कामात बिझी असतात, खूप कष्टाने वेळ काढतात, जेवायला जातात, दोघं जण आपापल्या मोबाईलमध्ये असतात. इंग्लंडमधल्या या कुटुंबाच्या बाबतीतलं सांगायचं तर हे चार जण स्वतंत्रपणे आपापल्या मोबाईलवर असतात. आईनी जे काय जेवायचं तिथेही दुर्दैवाने तीच पद्धत आहे, आईच जेवायचं बनवते. पण तिने ते बनवल्यानंतर ती त्यांच्या त्या ग्रुपवर मेसेज टाकते, डिनर रेडी. ही बातमी आलेली आहे. चार जण येतात, एकमेकाशी काही संबंध नाही, आपापलं जेवतात, आपापल्या ठिकाणी निघून जातात. म्हणजे ही माणसं आहेत का यंत्रमानव आहेत, पोतनीस सर मगाशी म्हणाले, आणि मला वाटतं तशी परिस्थिती आपल्याकडे जवळपास आहे. आपल्याकडचं सामाजिक आणि कौटुंबिक वातावरण थोडं जास्त शिस्तीचं आणि सक्तीचं असल्यामुळे आपण ते होऊ देत नाही, पण हे टाळलं नाही तर नजीकच्या भविष्यात ही दृश्य घरोघरी दिसायला लागतील. मग याचा अर्थ तंत्रज्ञानाचा वापर अजिबातच नाहीये का? तसा अजिबात नाहीये. मग काही जण म्हणतात की शिक्षणात तंत्रज्ञान वापरायचंच नाही का? जरूर वापरावं. कुठे वापरावं? तर जिथे क्लिष्ट गोष्टी समजावून सांगायच्या असतील. एखादा प्रयोग जो करणं धोक्याचं आहे पण तुम्ही त्याचं सिम्युलेशन दाखवू शकता, जरूर वापरा. एखाद्या गोष्टीचा व्हिडिओ, कुठल्या तरी मोठ्या शिक्षकांनी शास्त्रज्ञांनी भाषण दिलेलं आहे त्याचा छोटासा तुकडा मुलांना समजेल अशा भाषेत असेल, जरूर दाखवा. पण याचा अर्थ, आणि आपले राजकारणी मंडळी जे करतात, प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात लॅपटॉप, प्रत्येकाच्या हातात टॅब, स्मार्टफोन, माझ्या मते याची काहीही गरज नाही आणि आपण याला विरोध केला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा फक्त एक शेवटचा उल्लेख करतो आणि थांबतो. सामाजिक पातळीवर याचे झालेले परिणाम, म्हणजे गेल्या वर्षीचा नवीन शब्द तुम्ही ऐकला असेल जो वर्ड ऑफ द इयर म्हणून घोषित करण्यात आला, पोस्ट ट्रुथ. पोस्ट ट्रुथ म्हणजे काय? की सत्य काय आहे हे विसरून जा आणि आपल्याला जे वाटतं तेच सत्य असं म्हणून दामटून सांगा आणि ते जगाला पटवून द्या. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस राष्ट्रपती होऊ शकतो, हे मी जाहीरपणे म्हणतोय. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस राष्ट्रपती होऊ शकतो हे जर कोणी मला 4-5 वर्षांपूर्वी सांगितलं असतं तर मी अक्षरशः स्वप्नात आहे का काय असं म्हणून 10-15 वेळा चिमटे काढून बघितले असते. अशा प्रकारचा माणूस कुठलीही गोष्ट सत्य नसताना, म्हणजे असत्याला सत्य मानून दामटून पुढे सांगून आणि मला लोकांचा पाठिंबा आहे असं म्हणून जेव्हा राष्ट्रपती होऊ शकतो तेव्हा आपण लोकशाही कशाला म्हणतो हा विचार सुद्धा केला पाहिजे. आणि त्याबद्दल कालच मी एक सुंदर लेख वाचला, तो सांगून थांबतो. हा सगळा विरोधाभास सगळ्या जगामध्ये का होतोय? तर गेल्या काही दशकांमध्ये, म्हणजे विशेषतः दुसऱ्या महायुद्धानंतर आणि अलीकडे 90च्या काळापासून, एकीकडे आपण लोकशाही किंवा उदारमतवादी लिबरल ज्याला म्हणतो अशी संस्कृती सगळ्या जगभर पसरावी यासाठी अमेरिका आणि इतर सगळ्या देशांनी प्रयत्न केले कम्युनिझमला विरोध करत. कम्युनिझम किंवा साम्यवाद संपल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता लिबरलिझम म्हणजे उदारमतवाद जिंकला. त्याच्या जोडीला दुसरीकडे जी अर्थव्यवस्था होती ती अर्थव्यवस्था म्हणजे भांडवलशाही किंवा कॅपिटलिस्ट, तिथे मात्र उदार काहीच नव्हतं. आपण सातत्याने आकडे वाचतो, 1% लोकांकडे जगातली निम्मी संपत्ती. म्हणजे एकीकडे तुम्ही असं म्हणताय की सगळं उदारमतवादी असलं पाहिजे, सगळ्यांना समान संधी असली पाहिजे, आणि दुसरीकडे 1% लोकांकडे जगातली 50% संपत्ती, भारतातले आकडे सुद्धा तसेच आहेत. हा विरोधाभास सगळ्या जगाला संभ्रमित करतोय आणि हे कोडं कोणाला उलगडत नाहीये की नक्की हे काय आहे. म्हणजे खरंच उदारमतवाद आहे, लोकशाही आहे का हे जग फक्त काही लोकांपुरतंच आहे? अशा गोष्टींचा फायदा तंत्रज्ञानाने कसा घ्यायचा हे आता लोक शिकलेले आहेत आणि म्हणून डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा राष्ट्रपती होऊ शकतो. मला इथे बोललं, ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. याही सत्रामध्ये आपण शिक्षक म्हणून तसंच एक व्यक्ती म्हणून तंत्रज्ञानाचा आपल्याला कसा वापर करायचा आहे याबद्दल आणि काय होतं आहे याच्याबद्दलचं वास्तव आपल्याला या सत्रामध्ये समजून घेता आलं. दोन्ही विषय आपण आता समजून घेतलेले आहेत.
या विषयांसंदर्भात काही प्रश्न असतील तर आत्ता आपण प्रश्नोत्तरांचा भाग घेणार आहोत. प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. पोतनीस सरांसाठी एक प्रश्न आहे, हिप्नोथेरपी शालेय विद्यार्थ्यांसाठी किती प्रमाणात उपयुक्त होईल आणि उपयुक्त असेल तर शिक्षकांना त्याचं प्रशिक्षण देण्याची काही व्यवस्था आहे का? मी हिप्नोथेरपीचा जवळ 15 वर्ष मी अभ्यास आणि त्याचं ॲप्लिकेशन म्हणजे इम्प्लिमेंटेशन मी केलेलं आहे. म्हणजे मी स्वतःचं माझं क्लिनिक असायचं म्हणजे अजूनही आहे, पण मी त्याचा वापरत नाही. ह्या सगळ्या अभ्यासानंतर मला असं लक्षात आलं की ह्याचा मला लोक ज्याला अवलंबून खूप राहायला लागले प्रत्येक प्रॉब्लेम करता. आणि याच्यामध्ये आता खूप दुमतं आहेत की हिप्नोथेरपी याविषयी, पण विद्यार्थी जसे त्याचे काही काही छोटेसे हिप्नोथेरपी डायरेक्ट म्हणणार नाही पण त्याचे कमी लेवलचे असे काही प्रोग्रॅम्स असतात ते विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर कोणालाही फायदेशीर ठरू शकतात. की एसेन्शियली याच्यामध्ये काय फरक आहे की हिप्नोथेरपीमध्ये की जी आपल्या अंतर्मनाची जी जडणघडण आहे ती काही आपल्या चुकीच्या बिलीफ्स किंवा आपल्या 0 ते 6 वर्षाचे मी जे काळ म्हटला त्या काळात काही बिंबवल्या गेल्यामुळे जे काही कॉम्प्लेक्सेस न्यूनगंड तयार होतात तर त्यामुळे आपल्याला असलेली क्षमता ही बाहेर येत नाही. म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण ते फार मोठं होतं जे मी माझ्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. पण ह्या तंत्रज्ञानांनी जे हिप्नोथेरपीच्या सहाय्याने जे चुकीचे समज असतात त्याच्यावर काही इन्स्ट्रक्शन बेस्ड अशा काही काम करून ते ग्रह सोडवता येतात आणि ते लागू पण पडतं. त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये 2 गोष्टी असतात की तुम्ही कोणाकडनं करून घेता त्या माणसाचं कौशल्य एक आणि हे सगळं कर्म आणि प्रारब्धावर किंवा ह्याला अध्यात्माचा खूप बेस आहे हिप्नोथेरपीला. तर त्याच्यामुळे जो मनुष्य ही कार्य करणार आहे त्याची स्वतःची बैठक खूप छान असावी लागते कारण ते ऊर्जाचं आपण ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यामध्ये करत असतो. आणि त्याच वेळेला पलीकडून हे काही असं औषध नाही आहे की तुम्ही घेतलं आणि लगेच बरं झाला, तर हे 50% पार्टनरशिप असते आणि त्याच वेळेला त्या बाजूने सुद्धा तितकाच तो तितकं सहाय्य किंवा तितके एफर्ट्स त्याच्यामध्ये घ्यावे लागतात. पण त्याच्यामध्ये जरूर फरक पडतो आणि मी स्वतः खूप मुलांवर पूर्वी काम केलेलं आहे आणि मला चांगले अनुभव पण आढळले आहेत. पण माझा तो सक्सेस रेट जर आपण जर काढला तर अराउंड 15% होता मुलांवर. पुढचं दोन्ही वक्त्यांना असं विचारलेलं आहे की आपण विद्यार्थ्यांसमोर म्हणजे मुख्यतः 8वी ते 10वी शिक्षण घेणारे जी मुलं आहेत तसंच पालक शिक्षक आहेत तर त्यांच्यासमोर भाषण देण्यासाठी येऊ शकाल का असं त्यांनी विचारलेलं आहे. अनेक शिक्षकांची तशी मागणी आहे तर तुम्ही काय सांगाल? मी प्रयत्न करेन, अजून शाळेतल्या मुलांबरोबर कधी बोललेलं नाही आहे पण मी प्रयत्न करू शकतो. अतुल सरांना एक प्रश्न आहे की तंत्रज्ञानाचा वापर पॉझिटिव्हली कसा करता येईल, हे मुलांना कसं पटवून द्यावं? एक 2 उदाहरणं मी जशी सांगितली की एखादी गोष्ट समजत नाही आहे, संकल्पना समजत नाही आहे, शिक्षकांनी खूप प्रयत्न करून सुद्धा ती कळत नाही आहे, पालक सुद्धा समजावून सांगू शकत नाही आहेत, अशा वेळेला त्याच्याशी संबंधित काही आहे का एखादी गोष्ट बघावी. त्याचबरोबर हे खूप पुस्तकी किंवा अभ्यास केंद्रित झालं तर मुलं कंटाळणार हेही निश्चित आहे, तर त्यामुळे मनोरंजनाशी संबंधित काही आहे का याचाही विचार करावा. आणि मागे डॉक्टर हरीश शेट्टी जे मुंबईचे प्रख्यात मानसोपचार तज्ञ आहेत तर त्यांनी एक शब्द वापरला होता तुम्हाला किंवा संकल्पना वापरली ती खूप आवडली. ते म्हणाले की आपण घरोघरी टेक्नॉलॉजी डाएट घालून दिलं पाहिजे. म्हणजे रात्री झोपताना उदाहरणार्थ इमर्जन्सीसाठी तुमचा एखादा फोन असेल तेवढा फोन चालू ठेवून उरलेली सगळी गॅजेट्स ही एके ठिकाणी आणून ठेवा आणि ती बंद करा. रात्री कुणीही ते वापरायचं नाही आणि हे पाळणं आई वडिलांना जड जातं त्यामुळे त्यांनी हे आधी केल्याशिवाय मुलं हे करणार नाहीत. तसंच प्रत्येक गोष्टीसाठी वेळ ठरवून ठेवा की फेसबुक दिवसातनं इतका वेळ हे तुम्ही जास्तीत जास्त वापरू शकता आणि तेवढा विश्वास टाका मुलांवर. हे लपवून किंवा काहीतरी शिक्षा किंवा अशा मार्गाने केलं की ते हमखास त्याच्या उलट होणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सगळे शिक्षक असल्यामुळे वेगळं सांगायची गरज नाही पण त्यांच्यावर विश्वास टाकून की हा मी विश्वास टाकलेला आहे आणि तेवढाच वेळ तू वापरला पाहिजेस आणि आपल्या कृतीतून सुद्धा ते दाखवून द्या. आपण म्हणजे हे मी घरोघरी दृश्य काय बघतो, आई किंवा वडीलच मुलाला सांगतात हे बघ काय मस्त फोटो आलाय, तो फोटो बघता बघता फोटो लांब राहिला तो मुलगा पुढचा 1 तास त्या मोबाईलमध्येच हे उघड ते उघड मग काहीतरी बिघडलं नवीन अपडेट करू का हा पॅक संपला तो डाउनलोड करू का याच्यात पुढचा 1 तास त्या आईचा किंवा वडिलांचा मुलाचा कसा जातो हे कळत नाही.
तर हे चटक लावणारं माध्यम आहे. त्यामुळे एक जे क्षमा मागून आणखीन आठवलं म्हणून सांगतो, अलीकडे अशा प्रकारची ॲप्स आलेली आहेत, आपल्याला माहीत असेल की आपण ती टेक्नॉलॉजी खूप जास्त वापरतो अशी अलर्ट आपल्याला त्या ॲपकडनं मिळते. म्हणजे काय अवस्था आली आहे की तुम्ही फेसबुक 15 मिनिटं सलग वापरत आहात, आता थांबा, किंवा ते सक्तीने बंद केलं जातं, तुम्ही चालू केलं तरी चालू होणार नाही. म्हणजे ही काय वेळ आपण स्वतःवर ओढवलेली आहे याचा विचार व्हावा. कहाते सरांनाच एक अजून एक प्रश्न आहे की आपल्या देशात ई टीचर ही संकल्पना ग्रामीण भागापर्यंत किती उपयुक्त ठरू शकेल असं विचारलं. याचा खरं म्हणजे मला पूर्ण अर्थ कळला नाही, पण मला जो अर्थ अभिप्रेत आहे त्यावरून सांगतो की ई टीचर म्हणजे मुख्य शिक्षक किंवा शिक्षिका या असल्याच पाहिजेत या मताचा मी आहे. त्यांना पूरक जी माहिती हवी असेल किंवा शिकवणं जमत नाही, एखादा विषय क्लिष्ट आहे, काहीही कारण असू देत, त्यासाठी एखादं समजा व्हिडिओवरून त्या विषयातलं तज्ज्ञाचं लेक्चर ठेवलं शहरामधून, किंवा मगाशी मी जसं म्हटलं इंटरनेटमधून त्याबद्दलची माहिती आणली आणि ती दाखवली, किंवा एखादा प्रयोगच इंटरनेटच्या माध्यमातून करून घेतला, अशा गोष्टी जरूर कराव्यात. आपल्याकडची जी संकल्पना येते, आणि मगाशी पोतनीस सरांनी खूप ती महत्त्वाची गोष्ट सांगितली की यंत्रमानवीकरणामुळे शाळा शिक्षक ही गोष्टच हद्दपार होईल का काय, आणि मलाही ती खरं म्हणजे खूप भयावह गोष्ट वाटते. कारण समोर माणसाकडून माणसाकडे आदानप्रदान झाल्याशिवाय मला वाटत नाही खरं माणूस शिकतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आणि काही काही भाषणांमध्ये उल्लेखसुद्धा झालेले आहेत, असा एखादा शिक्षक किंवा अशा एखाद्या शिक्षिका येऊन गेलेल्या असतात की त्यांच्या नकळत आपलं आयुष्य बदलतं, आणि हे यंत्राद्वारे होणं शक्य नाही असं माझं मत आहे. त्यामुळे ई टीचिंग ची संकल्पना ही मूळ शिक्षणाला पूरक अशीच असावी, आणि तशी असल्याशिवाय ते शिक्षण होणार नाही. पोतनीस सरांना एक प्रश्न आहे की त्यांनीही काही विविध समस्या आपल्या समस्यांवर आपण चर्चा केलेली आहे, तर त्याच्याबद्दलची काही सोल्युशन्स आपण सांगणार होतात, पण वेळेअभावी मगाशी सांगू शकला नाही, तर त्याच्यात थोडक्यात मार्गदर्शन द्या. मला असं वाटतं की शेवटी आपण किती तंत्रज्ञान प्रभावी साधन म्हणून कसं वापरायचं, पण शेवटी मूल्य ही जी आहेत आणि त्याच्याकरता आपल्या घरातले संस्कार, मी पुन्हा पुन्हा त्या विषयाकडे वळतो, कारण ते जे संस्कार जर झाले नाहीत मग किती विज्ञान तुमचं प्रभावी का असं ना, ते प्रभावी साधन म्हणून तुम्हाला वापरता येणार नाही आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता म्हणजे आता पैशाच्या आहारी आपण इतके गेलेलो आहोत की आता जर मुलांना विचारलं, आणि मी खूप मुलांचे तरुण वर्गाबरोबर मी काम करतो 18 ते 35 याच्याबरोबर, प्रत्येकाचं एकच लक्ष असतं की भरपूर पैसा कसा मिळवता येईल. पैसा मिळवणं काही चुकीचं नाही आहे, माझं पण ते एक मूल्य आहे की पैसा भरपूर मिळवावा, पण तो कशाकरता कशा मार्गाने काय करण्याकरता मिळवावा ह्याचा ते मूल्यांवर संस्कारावर अवलंबून असतं. तर हे संस्कार हे घट्ट करण्याकरता हे घरामधलं जे आपलं वातावरण आहे, आणि हे संस्कार काही सांगून होत नाहीत, हे आपल्या रोजच्या आपल्या आचरणातून घडतात, तर त्याच्याकरता मला असं वाटतं की त्याला कुठलाही सबस्टिट्यूट नाही आहे. तर त्यामुळे पहिलं हे केलं पाहिजे की फॉर एक्झाम्पल आमच्या घरामध्ये आम्ही खूप प्रयत्न करतो आहोत की दोन गोष्टी आपण केल्या पाहिजेत, की माझा सहवास हा मी जिथं जाईन तिथं आनंदी असला पाहिजे, तिथे लोकांना वाटलं पाहिजे, आणि दुसरं माझ्या सहवासाचा हा लोकांना काहीतरी लाभ झाला पाहिजे. हे जे दोन मूल्य पाळली म्हणजे एकाच निर्माण झालेले आहेत, पण त्याचा मी खूप काही प्रमाणात प्रभाव करू शकतो. हे म्हटल्यानंतर हे जे टेक्नॉलॉजी आहे, आता खूप गोष्टी आहेत. फॉर एक्झाम्पल यूट्यूबसारखं जे चॅनल आहे ह्याच्यामध्ये अतिशय खूप छान छान व्हिडिओज खूप आहेत, खूप काही बघता येतं. जर आपण सातत्यानं ठरलं की बाबा दर शनिवार रविवार घरामध्ये सगळं कुटुंब बसून कुठल्या कुठल्या विषयावर थीम तयार केल्या आपण, आणि ह्या 5-6 थीमवर मला एक पुढच्या महिना वर्षभर मला याच्यावर बघणं, काहीतरी आपल्याला ते बघता येतं त्याच्यामध्ये, की याच्यामुळे आदानप्रदान करता येईल सगळ्या म्हणून बघणं, त्याच्यावर चर्चा करणं हे अतिशय सुंदर माध्यम आहे. खूप गोष्टी काय काही असतात, आजकाल तर मुलांना वाचण्याची सवय कमी झाली आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ असे बुक्स खूप तयार झालेले आहेत, खूप घर सामुदायिक त्याचं वाचन करता येतं. सामुदायिक वाचन, सामुदायिक ऐकणं, सामुदायिक चर्चा ह्याच्यामध्ये अत्यंत प्रचंड ताकद आहे. हे कुटुंबाने करणं प्रचंड आवश्यक आहे, आणि हे जर आपण ठरवलं तर मग ही माध्यमं सगळी आहेत, व्हॉट्सॲपपासूनचं तर फेसबुकपासून आपण यूट्यूबसारखे चॅनल आहेत, भरमसाठ खाद्य आहे की ज्याच्यामुळे आपलं आयुष्य बदलून चांगल्या अर्थाने म्हणतो मी बदलण्यासारखं त्याच्यामध्ये आहे, पण तो संयम, तो डिसिप्लिन तो माझ्या घरात असणं अतिशय आवश्यक आहे, आणि तो बदल मात्र घडणं प्रचंड हे आहे. एका फिलॉसॉफरनी मी एक म्हणलेलं आता आठवड्यावरून वाक्य सांगतो मी, तो म्हणाला की तुम्हाला शेवटी काय आपण आनंद करतो आहोत, आपल्या शेवटी सगळ्यात जर विचारलं की मी हे काय सगळं करतो आहे की कुठेतरी मला आनंद मिळवायचा आहे, तर तो म्हणाला की जर तुम्हाला काय केल्याने एक तासभर आनंद मिळेल, तेव्हा तुम्ही एक छान 8 तासाची तुम्हाला झोप मिळाली,
तर त्या 8 तासाच्या झोपेमध्ये तुम्हाला 1 तास आनंद देण्याची क्षमता आहे. मला 1 दिवसाचा आनंद हवा असेल तर मी एक छान ट्रीप केली कुठेतरी ना, तर त्याच्यामध्ये क्षमता आहे की त्याच्यामुळे मला 1 तास आनंद मिळेल. तुम्हाला महिनाभर आनंद हवा असेल ना, तर तेवढा तुम्ही लग्न करा. एका महिन्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला मिळणार नाही, त्याची क्षमता तेवढीच आहे. पण तुम्हाला कायम आयुष्य आनंद हवा असेल तर दुसऱ्यांना आनंद द्या, दुसऱ्या कथा कधी करा, तर ती आपल्या याच्यामध्ये मला वाटतं आणणं गरजेचं आहे.